नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलला। आज वाफवी जरा साफ करतोय। ह्या दोन्ही ह्याच्यात मध्ये थोडा भाजीपाला टाकायचा आहे आणि ही पण कडेची साफ करायची। याच्यातली भेंडी बरीच उपटली, अजून थोडी उपटायची आहे आणि तिथं मका टाकायचं आहे, चाललंय शेळ्यांसाठी। आज सगळंच काढून टाकणार आहे। हे जरा चुकलंच होतं लावताना, असं नव्हतं लावायला पाहिजे, असं एक एक ठोम लावायला पाहिजे होतं, है ना मम्मी? टाकून दिलं नुसतंच। इथं गव्हाचे 2-3 हे पडले होते। गहू बघा ना किती मस्त आलाय। तसं तिकडे लय पाखरांनी खराब केलंय। आमचं इथं मेथी बिथी हे सगळं साफ करायचं आहे आणि सगळीकडे टाकायचं आहे। कांदे पण काढायला आलेत, आता बरेच मोठे मोठे झालेले आहेत कांदे। मम्मीनी दोन काढून नेते, मागूनच काढते वाटतं। झाडाला फुलं बघा। थंडीची झाडं वाढत नाही बघा। आमचं हे लावलेली झाडं अजून वाढलेली नाहीत, बारीक बारीकच आहेत अजून पण। वटाणा बघा, वटाणा चांगला मोठा झाला, शेंगा पण लागायला लागल्यात त्याला। आता भरलेल्या नाही तर दाखवले असते तुम्हाला। हे बघा शेंगा लागायला लागल्यात, अजून भरलेल्या नाही, म्हणजे भरतात। मम्मीने आणलेल्या होत्या। आणि हे बघा कोबी, इकडे हे कोबी आलेत सगळे आणि फ्लावर। हे 2 कोबी आहेत, हे बघा फ्लावर। काल माझ्या भावानी त्याला पावभाजी खायची होती, मम्मीला पावभाजी कर म्हणत होता, तर वाटाणे बटाटा सगळं होतं घरात, फक्त एक फ्लावर नव्हती। तर त्यांनी 50 रुपयाची किती मोठी आणली होती माहिती आहे का? हे बघा एवढीच, एवढं फ्लावर 50 रुपयाचं आणलं होतं। इतकं रेट चाललाय बाजारामध्ये। आहेत 10 झाडं ही अशी लावलेली आहेत। भाजीपाला तसं लय महाग आहे, पण यायला पण पाहिजे ना तसं, कारण एखाद चांगलं उगवलं तर। आता एक इथं बघा, एक खराब पण होता पहिला, हे बघा, हा बघा कसा झालेला आहे। लसूण पण आला असेल आमचा काढायला आता। पालक टाकलेला तो पण उगवत चाललेला आहे, आलाय बऱ्यापैकी, म्हणजे अजून एवढा पण चांगला नाही आला खाण्यासारखा, पण उगवतोय। फुलांची झाडं मात्र भारी आहेत। मागची लावलेली होती ना, त्याच्यातनंच आपोआप पडले होते, त्यांनीच उगवले। आणि कडेची आम्ही यांच्या गवतामुळं म्हणजे जास्त काही येत नव्हतं, तर तिथं आम्ही पण गवतच लावून टाकले कडेची वाफवीला, तर ते पण चांगलं उगवले। त्या साईडनी पण लावले, पण ते काय अजून एवढं उगवलेलं नाही, कापलं होतं ना मीने, उगवते। हा पण लसूण आता ह्या कांद्यानंतर काढायचा असेल बहुतेक, काय माहित। आत्ता जरा गवत चांगलं वाढायला लागलं असं वाटतं, थंडी जरा कमी होत चालली। म्हणतात ना संक्रांतीनंतर थंडी कमी होते, तर असं वाटतंय कमी होत चालले आणि गवत चांगलं वाढत चालले आता। ते फुलं किती मस्त वाटतात ना हिरव्याच्यात। तर असं चाललंय आमचं थोडं। परत एकदा वाफवी नीट करून थोडीशी मेथी, थोडी शापू, थोडं टाकायचं सगळं, आणि हे कडच्या याला हे लावायचं। टमाटरच्या झाडाला बघा केवढंसं टमाटर लागले।
हे उपटून आत्ताच टाकली होती आणि आता जरा इकडची ऑफिस साफ करत होते. सुट्टीचा दिवस असला की असंच कामं असतात. आज आमच्या इथं काल्याचं कीर्तन पण आहे. सप्ताह संपला आहे, आज शेवटचा दिवस. मम्मी म्हणली आता आशू पटापटा उरकू लाग, चल मग मी तुला घेऊन जाते. मम्मी जायचं आहे ना? तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.